कणकवली आयोजित पुरस्कृत वैभव मालांडकर नमस्कार मंडळी, मी सुबोध राणे. आज मी कणकवलीला आलो आहे आणि कणकवलीला नरकासूर स्पर्धा आहे आणि उद्या दिवाळी आहे. तर आज चला आपण कणकवलीला जाऊया आणि तिथे नरकासूर स्पर्धा कशा आहे ते बघूया. आणि आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा विसरू नका. फ्रेंड्स, आता आम्हाला कणकवलीला जायचं आहे आणि 30 किलोमीटर डिस्टन्स आहे. आमचा ड्रायव्हर आहे प्रणय, त्याचीच गाडी आहे आणि गाडीने जातो आहे आम्ही कणकवलीला नरकासूर स्पर्धा आहेत आणि तिथे स्पर्धेमध्ये बघितलं तर वेगवेगळ्या प्रकारचे नरकासूर असतात. तर आता आम्ही त्यासाठी जातो आहे आणि व्हिडिओ करतो, ब्लॉग करतो आहे. तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नरकासूर म्हटलं तर कोकणामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे नरकासूर केले जातात. या ठिकाणी इथले मंडळांनी नरकासुराची प्रतिकृती करून इथे आणलेले होते. बघायला खूपच मजा आली. तुम्ही पण बघा या व्हिडिओच्या माध्यमातून आणि आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नरकासूर कोकणातले. नरकदुर्गाचा भेट करून तू माझ्या समोर उभा ठाकलाय. माझ्या घातासाठी कित्येक वेळ तू माझ्याशी शस्त्रांचं केलं, पण आज आम्ही आमच्या मनाचा मनविग्रह केला. तुझ्याशी अस्त्रांचं करायचं आहे. हे भौमासूर, जर का तुला मृत्यूचे डोहाळे सुचले असतील तर तुझे मृत्यूचे डोहाळे परिपूर्ण करण्यासाठी हा कृष्ण उभा आहे. हा कृष्ण उभा आहे. कृष्ण, तुझा मी आव्हान स्वीकारलंय. तुझ्या घातासाठी हा भौमासूर अग्नी अस्त्रांची प्रेरणा करतोय. अग्नी अस्त्रांची प्रेरणा करतोय. हे भौमासूर, तुझ्या या अग्नी अस्त्राला प्रतिकार करण्यासाठी पर्जन्यास्त्राची योजना करतोय. पर्जन्यास्त्राची योजना करतोय. हे कृष्ण, माझ्या अग्नी अस्त्राला प्रतिकार करण्यासाठी या तू पर्जन्यास्त्राची योजना केली आहे. पण अचानक मी थांबणार नाही. ज्या नागावरती विराजमान झाला आहे त्या नागाची प्रेरणा करून तुझा शेवट करणार. त्या नागाची प्रेरणा तू केली, त्याला प्रतिकार म्हणून ज्या गरुडावर मी आरूढ झालो त्या गरुडास्त्राची प्रेरणा, गरुडास्त्राची प्रेरणा, गरुडास्त्राची प्रेरणा. प्रतिकार करण्यासाठी तू गरुडास्त्राची प्रेरणा केली, पण तू माझा शेवट करू शकत नाही. पण सांग काय करशील यापुढे? मग पहा, यावेळी जा. हे सुदर्शना, जा. त्या भौमासुराचा शेवट कर. भौमासुराचा शेवट कर. भौमासुराचा शेवट कर. जय गोपाल, जय गोपाल कृष्ण. हे भौमासूर, आज शेवटच्या क्षणी का असेना तुझ्या या गोपाल कृष्णाचं नाव आलं. तू केलेली विरोध भक्ती माझ्या चरणी रुजू झाली. तुझी मनोकामना पूर्ण होईल. तुझी मनोकामना पूर्ण होईल. मग देवा, तू दिले आशीर्वाद सत्य कुटित्र चंद्र सूर्य दिवा करो. चंद्र सूर्यापर्यंत या भौमासुराच्या या विश्वात आजराम बघावं अशी माझी शेवटची इच्छा आहे. इच्छित मनोरथा सफला संतो. इच्छित मनोरथा सफला संतो. देवा, ती कशी काय? हे भौमासूर, आज मरणाच्या भीतीनं या नरकदुर्गाची तू रचना केली आणि त्यात तू लपून राहिला आणि म्हणूनच या दिवसाला मी महत्व ठेवतोय. आजचा दिवस आहे तो कृष्ण पक्ष चतुर्दशी. या दिवसाला सारेजण नरक चतुर्दशी
नरक चतुर्दशी या नावानं ओळखतील. एवढेच नव्हे, पुढे येणाऱ्या कलियुगात सारेजण आपल्या घरासमोर तुलसी वृंदावनासमोर कटुपट म्हणजे असं करत असताना त्यांच्या मुखातून गोविंद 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 हे शब्द बाहेर पडले. तेव्हा तिच्या हृदयाला शांती वाटते. देवा, यापुढे मला सर्व भगवानच्या ध्यानावर वळवलं की काय? हे भूमातून आजच्या दिवशी प्राणरक्षणासाठी तू नरकदुर्गाची रचना केली. म्हणून सारेजण तुला यापुढे नरकासूर या नावानं ओळखतील. धन्य.